त्याच्यामध्ये आम्हाला स्वतः उतरून जनी साफ करावं लागायचं आणि आज स्वतः आम्ही उतरल्यानंतर आम्हाला एवढा त्रास व्हायचा की त्याच्यामध्ये गॅस लागायची. 10 मिनिटानंतर आम्हाला परत वरती येऊन जनी ऑक्सिजन घेऊन जनी आतमध्ये जावं लागायचं. नाहीतर त्याच्यामुळे चेक येण्याची शक्यता जास्त असायची, आतमध्ये पाडण्याची शक्यता जास्त असायची. आणि आज आमच्या सरांनी जे प्लॅन मागवलं आहे, म्हणजे मशीन मागवली जे स्लज काढण्यासाठी, त्या मशीनने आमचं काम एवढं सोपं केलं का आम्हाला कुठलाही त्रास न झाला. आणि जसं आम्ही साफ करायचो म्हणजे पूर्ण मॅन्युअल आम्ही जे साफ करायचो त्या पद्धतीने त्या मशीननी पण ते काम केलं आहे. आणि आमच्यासाठी चांगली ही सुविधा जी आमच्या सराई केली आहे ते आमच्यासाठी चांगलं झालं. एकदम मशीन आणल्यामुळे मस्तपैकी काम झालं, एकदम पद्धतशीर आणि आमचं टेन्शन खूपच दूर झाला आणि काम व्यवस्थित झाल्यामुळे तुमच्याबद्दल धन्यवाद मानतो.